हॅलो फ्रेंड्स, नमस्कार विद्यार्थी शिक्षक मित्रांनो, तुम्हा सर्वांचं BS काळे सर या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्री काळे BS श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्ट संचालित न्यू इंग्लिश स्कूल फुरसुंगी मार्फत तुम्हा सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. माय डिअर स्टुडंट्स, टुडे वी हॅव टू लर्न स्टँडर्ड 10th क्लास Maths Part 2, which chapter number is 5. In this chapter name is coordinate geometry. Coordinate geometry, it means in Marathi निर्देशक भूमिती. विद्यार्थी मित्रांनो, कोऑर्डिनेट जॉमेट्रीलाच मराठीमध्ये निर्देशक भूमिती म्हणतात. आणि हे प्रकरण 5वे इयत्ता 10वी गणित भाग 2 मध्ये आपल्याला अभ्यास व्हायचा आहे. हे SSC बोर्ड परीक्षेसाठी विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, 8 मार्क आपल्याला याच्यावरचे प्रश्न विचारले जातात आणि खूप सोपं प्रकरण आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये जो अभ्यास करायचा आहे तो फक्त 3 घटकाचा अभ्यास करायचा आहे. तो कोणता करायचा आहे ते पाहूया. चला, टुडे वी हॅव टू लर्न चॅप्टर नंबर 5, विच नेम इज कोऑर्डिनेट जॉमेट्री. दिस चॅप्टर इज आस्क्ड टू SSC बोर्ड एक्झाम 8 marks. Let us see in this chapter how many sub points. My dear students, you see first point, distance formula. Distance formula, first subunit, and second section formula, and third slope of line. विद्यार्थी मित्रांनो, डिस्टन्स फॉर्म्युलाच मराठीमध्ये अंतराचे सूत्र, 2 बिंदूमधील अंतर काढण्याचे सूत्र. सेक्शन फॉर्म्युला म्हणजेच विभाजनाचे सूत्र, आणि स्लोप ऑफ लाईन म्हणजेच दिलेल्या रेषेचा चढ काढणे. हे 3च पॉईंट विद्यार्थी मित्रांनो आपल्याला या प्रकरणामध्ये अभ्यास करायचे आहेत. परंतु विद्यार्थी मित्रांनो, ह्या 3 उपघटकाचा अभ्यास करण्यापूर्वी मला इयत्ता 9वी मध्ये जे कोऑर्डिनेट जॉमेट्री झालेलं आहे, जे निर्देशक भूमिती झाले, त्याच्यातला काही भाग मला आठवावा लागणार आहे. कारण लक्षात ठेवा, मॅथमॅटिक्सचा अभ्यास करताना ज्यावेळेस तुम्ही नवीन घटकाचा अभ्यास करता, तो घटक ज्या घटकावर डिपेंडेंट आहे तो घटक मात्र मला अगोदर माहीत असणं आवश्यक आहे. त्याची मला रिव्हिजन करणं अगोदर आवश्यक आहे, तरच मला हे पुढचे घटक समजणं सोपं जाणार आहे. चला, which are points you learn in 9th class? Let us recall. Today we know how to find the distance between any 2 points on number line if coordinate of point P, Q and R are -1, -5 and 4 respectively. Then find the length of segment PQ and segment QR. विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या नंबर लाईनवर जर पॉईंट दिले असतील आणि त्याचे कोऑर्डिनेट, त्याचे निर्देशक माहीत असतील, तर त्या 2 बिंदूमधील अंतर कसं काढतात हे इयत्ता 9वी मध्ये खूप छानपैकी तुम्ही अभ्यासलेलं आहे. हाऊ टू फाइंड द डिस्टन्स बिटवीन 2 डिफरंट पॉईंट विच पॉईंट आर ऑन ए नंबर लाईन. When you have to know coordinate of these point, you always remember distance between given 2 point is equal to, you take the subtraction of coordinate, you take the subtraction of their coordinates. म्हणजेच आपण काय करतो, मोठ्या निर्देशकातून लहान निर्देशक वजा करतो आणि त्या 2 बिंदूमधील आपण अंतर काढतो. हे इयत्ता 9वी मध्ये आपण अभ्यासलेलं आहे, म्हणून त्याची मी रिव्हिजन पहिल्यांदा केली. आता थोडासा पुढचा पॉईंट जाऊया, 9वीतलंच आहे. टू फाइंड द डिस्टन्स बिटवीन 2 पॉईंट ऑन एक्स ॲक्सिस. जर मला दिलेल्या एक्स ॲक्सिसवर जर 2 पॉईंट असतील तर त्या 2 पॉईंटमधलं अंतर कसं काढायचं. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस XY प्लेनचा विचार होतो त्यावेळेस त्या पॉईंटचे कोऑर्डिनेट सांगताना नेहमी लक्षात ठेवा 2 नंबर असतात. त्यामध्ये पहिला जो नंबर असतो तो नेहमी X कोऑर्डिनेट असतो आणि दुसरा जो नंबर असतो तो नेहमी Y कोऑर्डिनेट असतो. फॉर एक्झाम्पल, इफ पॉईंट P इज इंटू ब्रॅकेट 2,3 असं असेल तर यातला X कोऑर्डिनेट 2 असतो, Y कोऑर्डिनेट 3 असतो. हे लक्षात ठेवा. हे आता 9वी मध्ये आपलं झालेलं आहे आणि त्याचीच पहिल्यांदा आपण रिव्हिजन करतोय, कारण ही रिव्हिजन जर आपण नाही केली तर मला 10वीतला घटक समजणार नाही. देअरफॉर यू सी द फिगर, हाऊ टू एक्सप्लेन. आय एक्सप्लेन दॅट, यू सी केअरफुली. In the above figure, points A into bracket x1, 0 rounded bracket completed, and in B point
into bracket x2 comma 0 are on x-axis such that x2 greater than x1. And my dear students, you always recall, तुम्ही नेहमी आठवा, distance AB, how to find? Sir, we have to know x2 minus x1. Why? Because x2 is greater than x1. Therefore, we have to take the subtraction. Distance AB is equal to x2 minus x1. In this way, we find the distance between 2 points, which points are lie on x-axis. x-axis वर जर 2 पॉईंट असतील तर त्या 2 बिंदूमधील अंतर काढताना नेहमी लक्षात ठेवा x2 minus x1 हा फॉर्म्युला वापरा आणि त्या 2 बिंदूमधील अंतर काढता येतं. My dear students, when you see the figure, you have to know that when 2 points are lie on y-axis, then you know that how to find the distance between PQ. My dear students, you see what is the coordinate of point P, 0, y1. What is the coordinate of point Q, 0, y2. Why? Sir, we know in given point, we know when given point lie on y-axis, then we have to know in this point x coordinate is always 0. Yes, okay, very nice. And if given point is lie on x-axis, at that time we have to know always y coordinate is 0. याचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो, एखादा बिंदू जर x ॲक्सिस वर असेल तर नेहमी लक्षात ठेवा त्याचा y कोऑर्डिनेट 0 असतो आणि एखादा बिंदू जर y ॲक्सिस वर असेल तर त्याचा x निर्देशक हा नेहमी काय असतो, 0 असतो. x निर्देशक म्हणजे x कोऑर्डिनेट हा नेहमी 0 असतो, लक्षात ठेवा. आणि त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल बघा, पॉईंट P हा y ॲक्सिस वर आहे, त्याचा x कोऑर्डिनेट काय बघा 0, y कोऑर्डिनेट y1 and q कोऑर्डिनेटचा x 0, y coordinate y2. Then I explain below the figure. You see carefully. In the above figure, points P 0, y1 and point Q 0, y2 are on the y-axis such that y2 greater than y1. Therefore, distance PQ is equal to y2 minus y1. By using this formula, you have to find distance between given 2 different points, which points are lie on y-axis. Then next you revise to find the distance between 2 points if the segment joining this point is parallel to the any axis in xy plane. आता थोडीशी गंमत आहे बघा, मी 2 पॉईंट घेतलेत आणि ते 2 पॉईंट मी ॲक्सिसवर नाही घेतलेत, ते क्वाड्रंटमध्ये घेतलेले आहेत. परंतु त्या 2 पॉईंटना जोडणारा जो सिगमेंट आहे तो सिगमेंट मात्र कोणत्या तरी एका ॲक्सिसला पॅरलल आहे बघा, लक्षात घ्या. बघा, पहिल्या फिगरचं जर निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात आलं असेल ए पॉईंट आणि बी पॉईंट हे त्या सिगमेंटचे एंड पॉईंट आहेत बघा, आणि त्यांना जोडणारा जो सिगमेंट आहे ना ए बी तो एक्स ॲक्सिसला पॅरलल आहे, लक्षात ठेवा. आणि इथं या फिगरकडे बघितलं तर वाय ॲक्सिसवर जे पॉईंट आहे मी काय घेतलं, पी आणि क्यू, हे पी क्यू वाय ॲक्सिसला पॅरलल आहे सिगमेंट, लक्षात ठेवा. बघा, मी आता प्रत्येक फिगरचं एक्सप्लेनेशन कसं दिलं आहे बघा. यू सी फर्स्ट फिगर. माय डिअर स्टुडंट्स, इन द फिगर सिगमेंट ए बी इज पॅरलल टू एक्स ॲक्सिस. विद्यार्थी मित्रांनो, 9वीतलंच आहे हे. इन द फिगर segment AB is parallel to x-axis. Therefore, y coordinate of point A and B are equal. You remember that. Y coordinate of point A and B are equal. Draw the segment AL and draw the segment BM perpendicular to the x-axis. You see carefully. You see carefully, perpendicular to the x-axis. Then, my dear students, you have to know that we have to get quadrilateral. Which is quadrilateral? This quadrilateral is rectangle. Very nice. But my dear students, you have to know property. Which is property? Sir,
opposite sides are congruent or opposite sides are equal. Therefore, length of AB is equal to length of LM. But you have to know LM is equal to x2 minus x1. By using, you have to find distance between A and B is equal to x2 minus x1. Why? Because LM is nothing but distance AB, and distance AB is nothing but length of LM, which are equal. Therefore, x2 minus x1, this formula is to find the distance between A and B. Then, my dear students, you see second figure and how to explain. You see, in the figure, segment PQ is parallel to y-axis. आता बघा PQ कोणाला पॅरलल आहे? y-axisला. आता कोणते कोऑर्डिनेट सेम असतील? Therefore, x coordinate of point P and Q are equal. Draw the segment PR and segment QS perpendicular to y-axis. Then we have to get a quadrilateral. Which is quadrilateral? You see carefully. You remind. Which is quadrilateral? Sir, we have to know given quadrilateral is also rectangle. Very good. And rectangle means their opposite sides are congruent or equal length. Therefore, PQ is equal to RS. But RS, how to find the RS? Y2 minus Y1. Therefore, distance PQ is equal to y2 minus y1. Why? Because we have to know length of RS is nothing but distance PQ, because these are two same sides of given rectangle. Very nice. You have to understand this most important point. Then we see most important point. Given point is P x comma y, which is some distance from origin point. How to find the distance between origin point and given that point? You see carefully. विद्यार्थी मित्रांनो, एखादा बिंदू आरंभबिंदूपासून किती अंतरावर हे काढायचं असेल आणि आरंभबिंदूचे मला कोऑर्डिनेट माहित आहे तुम्हाला. मला सांगा, इयत्ता 9वीतला आठवतंय का बघा? when x axis and y axis intersect to each other, that point is called origin point, and coordinate of origin point is always 0, 0. This knowledge is previous knowledge. You learn 9th class. By using this knowledge, and you see next point, how to find the distance between point and origin point. By using formula, distance OP is equal to in square root of x square plus y square. Very nice. This formula is most important. My dear students, how to use this formula to find the answer of distance of given point. For example, you see coordinate of origin point are 0, 0 and point A 3, minus 4. Then find the distance OA. विद्यार्थी मित्रांनो, ओरिजिन पॉइंट पासून एक A हा बिंदू आहे, त्याचे कोऑर्डिनेट तुम्हाला माहित आहेत 3, -4. तर त्या बिंदूचं ओरिजिन पॉइंट पासूनचं अंतर काढायचं, म्हणजेच त्या दोन बिंदूमधील अंतर काढायचं. हाऊ टू फाइंड? यू सी अबव फॉर्म्युला. हाऊ टू राइट द सोल्यूशन? Solution, coordinate of point O 0, 0 and A point 3, -4. Therefore, by using the formula, distance OA is equal to, distance formula no. बघा अंतर कसं काढायचं बघा, square root of x square plus y square. You have to know this formula, most important. Then you putting the value x square, what is the value of x? 3 square plus -4 bracket square, then you simplify 9 plus 16, then you simplify square root of 25. Therefore distance OA is equal to, you take the square root of 25, 5. Therefore distance OA is equal to 5. You have to get the answer. In this way we find the distance between origin point and given point by using this formula. Then
let us see in this year, in 10th class, first point which is name is distance formula. This point is most important for 10th class. आता विद्यार्थी मित्रांनो इयत्ता 10वीचा भाग चालू झालेला आहे. डिस्टन्स फॉर्म्युला, त्यालाच आपण अंतराचे सूत्र म्हणतो. बघा एक आकृती दिलेली आहे. आता इथं मी 2 पॉईंट घेतलेले आहेत, ए अँड बी. त्याचे कोऑर्डिनेट पण मला माहीत आहेत, परंतु लक्षात ठेवा त्यांना जोडणारा सेगमेंट मात्र कोणत्याही अक्षाला समांतर नाही. When we join the segment of given 2 points, then you remember that this segment is not parallel to x-axis or y-axis. At that time, how to find the distance between given point A and B? This is most important knowledge for this year. आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला ह्या 2 बिंदूमधील अंतर कसं काढायचं हे इयत्ता 10वी मध्ये आपण समजून घ्यायचे. काळजी करू नका, खूप सोपं आहे. कसं काढायचं? You see, if A point have coordinate you see x1 comma y1 and B point have coordinate x2 comma y2, then distance between point A and B is denoted by D into bracket A comma B bracket completed. लक्षात ठेवा 2 बिंदूमधील अंतर कसं काढायचे गेल्या वर्षी पण तुम्ही शिकलेला. डिस्टन्स त्या 2 बिंदूमध्ये अंतर आणि तो 2 बिंदू कंसामध्ये कॉमा देऊन लिहायचे. बाहेर डी हे अक्षर लिहायचं, डी फॉर डिस्टन्स. हे कसं डिनोट करायचं दाखवलेलं आहे. आता विच इज फॉर्म्युला इन दिस इयर? बाय युजिंग दिस फॉर्म्युला टू फाइंड द सोल्युशन ऑफ गिवन क्वेश्चन्स. Therefore, distance AB is equal to in square root of x2 minus x1 bracket square plus y2 minus y1 bracket square. This formula is known as distance formula. यालाच अंतराचे सूत्र म्हणतात. लक्षात ठेवा दिलेल्या 2 पॉइंटचे निर्देशक आपल्याला माहीत असतील तर पहिला जो पॉइंट आहे त्याचा x1 y1 काय आहे तो माहीत करून घ्यायचा. दुसरा पॉइंट आहे त्याचा x2 y2 काय तो माहीत करून घ्यायचा. आणि मग आपल्याला डिस्टन्स फॉर्म्युला वापरताना कोणतं सूत्र वापरायचं? इन स्क्वेअर रूट ऑफ x2 मायनस x1 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 ब्रॅकेट स्क्वेअर इन स्क्वेअर रूट. लक्षात ठेवा स्क्वेअर रूट हे मोठं काढायचं. तुम्ही लहान काढलं आणि पुढचा पार्ट जर स्क्वेअर रूटमध्ये नाही तुम्ही ठेवला तर तुमचा फॉर्म्युला चुकीचा आहे. लक्षात ठेवा. देन वी सी नेक्स्ट पॉइंट. डिस्टन्स फॉर्म्युलाचा आपण थोडासा विस्तारित पाहूया. ई पॉइंट P इंटू ब्रॅकेट x1 कॉमा y1 अँड Q पॉइंट which have coordinate x2 comma y2 lie on xy plane, then how to find the distance between P and Q, which is a formula. You see carefully, distance between P and Q is equal to in square root of big square root of मोठं स्क्वेअर रूट काढायचं अंडर द स्क्वेअर रूट ऑफ in bracket x2 minus x1 bracket square plus y2 minus y1 ब्रॅकेट स्क्वेअर. विद्यार्थी मित्रांनो पाठीमागच्या स्लाइडमध्ये थोडंसं इथं गोल कंस करायचं राहिलेलं आहे. पहा मी इथं दाखवतोय. पहा x2च्या अलीकडे ना फॉर्म्युल्यामध्ये इथं गोल कंस करायला विसरू नका. लक्षात ठेवा तिथं माझं प्रिंट मिस्टेक झालेले त्याची आठवण करून दिलेली आहे. ही x2 आहे ना, x2 मायनस x1 आहे ना, इथं x2च्या अगोदर असा राऊंडेड ब्रॅकेट करायला विसरू नका. ते प्रिंट मिस्टेक झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो, समजून घ्या तेवढं. चला पुढे जाऊया. बघा डिस्टन्स पी क्यूचा फॉर्म्युला x2 मायनस x1 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 ब्रॅकेट स्क्वेअर. काही विद्यार्थ्याच्या मनात शंका आली असेल, सर देन वी हॅव टू यूज नेक्स्ट दॅट इज दिस फॉर्म्युला इज ऑल्सो करेक्ट. यस, ओके, दिस फॉर्म्युला इज ऑल्सो करेक्ट. विच इज फॉर्म्युला? पी क्यू स्क्वेअर इज इक्वल टू इन to rounded bracket x2 minus x1 bracket square plus into rounded bracket y2 minus y1 bracket square. You also use this formula. This formula and this formula. This formula and this formula are same. फक्त मी काय केलं इथं स्क्वेअर बोथ साईड केलं, एवढंच केलं, बाकी काहीच नाही केलेलं. कारण डिस्टन्स पी क्यू म्हणजेच लेंथ ऑफ पी क्यू. पी क्यू स्क्वेअर आलं का लक्षामध्ये? म्हणजेच याचा स्क्वेअर घेतला तर काय होईल? स्क्वेअर रूट निघून जाईल. हा फॉर्म्युला तोच आहे, त्यात वेगळं नाही आहे. पुढं जाऊया. आता अजून एक तुमच्या मनात शंका आली असेल. काय शंका आली असेल? सर
x2 मायनस x1 आहे ना, त्याच्याऐवजी मी x1 मायनस x2 ब्रॅकेट स्क्वेअर घेतलं, प्लस y2 मायनस y1 आहे त्याच्याऐवजी y1 मायनस y2 ब्रॅकेट स्क्वेअर घेतलं तर चालू शकेल का? हो चालेल, काहीच हरकत नाही. येस, युअर आन्सर इज करेक्ट ऑल्सो. देअरफॉर ऑर आय गिव्ह यू pq स्क्वेअर इज इक्वल टू x1 मायनस x2 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस y1 मायनस y2 ब्रॅकेट स्क्वेअर. लक्षात ठेवा, वरील या इथं सुद्धा तुम्ही x2 मायनस x1 ब्रॅकेट स्क्वेअर मांडले. समजा एखादा विद्यार्थी म्हणेल x1 मायनस x2 ब्रॅकेट स्क्वेअर मी घेतलं तरी चालू शकेल, प्लस y1 मायनस y2 ब्रॅकेट स्क्वेअर असं घेतलं तरी सुद्धा चालू शकेल, किंवा हे अगोदर घेतलं आणि हे नंतर घेतलं तरी चालू शकेल, कारण प्लस आहे. 3 + 2 मीन्स 2 + 3, काहीच हरकत नाही आहे. हे फॉर्म्युले कसे वापरता येतात हे तुम्हाला दाखवलेलं आहे मी. चला पुढे जाऊया. आता हाऊ टू फाइंड द सोल्युशन बाय यूजिंग दिस डिस्टन्स फॉर्म्युला. यू सी, फाइंड द डिस्टन्स. इथं डिस्टन्स शब्द डबल झालेला आहे, एकच तो डिस्टन्स शब्द घ्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. फाइंड द डिस्टन्स ऑफ द पॉईंट आर P -1, 1 and Q 5, -5. हाऊ टू फाइंड द डिस्टन्स. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस असा प्रश्न आमच्या समोर असतो त्यावेळेस त्याचं सोल्युशन लिहिताना पहिल्यांदा ते जे दोन बिंदू आहेत त्याचे कोऑर्डिनेट तुम्हाला मानावे लागतील. म्हणजे पहिला जो पॉईंट आहे त्याचे कोऑर्डिनेट x1, y1, दुसरा जो पॉईंट आहे तो x2, y2 हे मानावं लागेल. हाऊ टू राईट द आन्सर. यू सी केअरफुली. सोल्युशन. सपोज कोऑर्डिनेट ऑफ पॉईंट P x1, y1 and coordinate of point Q x2, y2. Therefore, we have to decide what is the value of x1, what is the value of y1, what is the value of x2, what is the value of y2. You see carefully, x1 is equal to -1, y1 is equal to 1 and x2 is equal to 5, y2 is equal to -7. By using these value, then you find the distance between PQ, which is formula? Distance formula. You write the sentence this by using distance formula, and then you write the formula. Distance PQ is equal to in square root of, under the square root of x2 minus x1 bracket square plus y2 minus y1 bracket square. लक्षात ठेवा, अंडर द स्क्वेअर रूट ऑफ, हे स्क्वेअर रूट सर्वात मोठं काढायचे लक्षात ठेवा, आणि त्याच्यामध्ये हे दोन वर्गांची बेरीज ठेवायची आहे. देअरफॉर you write next step. Distance PQ is equal to, you put the value x2 5 minus x1, what is the value? -1. 5 minus into bracket -1 bracket square plus what is the value of y2? -7 plus what is the value of y1? -1 bracket square. Then you simplify. Next, distance PQ is equal to under the square root of 6 square, 5 minus plus 5 plus 1, 6 square plus -7 -8 bracket square. Therefore, you take the square. Therefore, distance PQ is equal to 6 square 36 plus -8 square 64. Why? Because negative number square is always positive. Therefore, 36 plus 64. Then you simplify. Distance PQ is equal to 36 plus 64, 100. Then you take the square root of 100. Distance PQ is equal to 10. In this way, we have to get answer. You draw the bracket, last answer. You get a 1 marks, last answer. Distance PQ is equal to, you write the last sentence. Therefore, distance between point P and Q is 10 and you write the bracket. This answer is most important. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे कोणत्याही दोन बिंदूमधील अंतर काढण्यासाठी मला त्या दोन बिंदूचे कोऑर्डिनेट माहीत असेल तर डिस्टन्स फॉर्म्युला वापरून आपल्याला निश्चितपणे त्या दोन बिंदूमधील अंतर काढता येतं. आता मला सांगा, याच उदाहरणाचा आधार घेऊन तुम्हाला पाठ्यपुस्तकातील सराव संचामधील जे दोन बिंदूमधील अंतर काढायचे, डिस्टन्स काढायचे, ते उदाहरणे तुम्ही सहज सोडू शकाल. याच्यात मला कोणतीही चिंता नाही, अडचण नाही, आणि निश्चित तुम्हाला सोडवता येईल. कारण हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, पुढील आपल्या व्हिडिओमध्ये आपण
हाऊ टू गिव्हन 3 पॉईंट्स आर कोलिनियर हे आहेत का नाही डिस्टन्स फॉर्म्युलेच्या साहाय्याने आपण चेक करणार आहोत. थांबूया इथंच. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही छानपैकी अभ्यास करताय, सराव करत चला, कारण गणिताचा अभ्यास म्हणजे सराव. प्रॅक्टिस मेक ए परफेक्ट मॅन. थँक्यू. इथंच थांबूया. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. टेक केअर.